अफजल खानाच्या वधाची बातमी ऐकल्यापासून औरंगजेब बादशाह कमालीचा अस्वस्थ झाला होता। हिंदूंचं स्वतंत्र राज्य स्थापन करू पाहणारे शिवाजी महाराज हेच दिल्लीच्या तख्ताचे जबरदस्त शत्रू आहेत याबद्दल औरंगजेबाची खात्रीच झाली होती। शिवाजीचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेबाने आपल्या मामाला शाहिस्ते खानाला बोलावलं। तो त्याला म्हणाला, काय वाटेल ते कर, पण शिवाजीचा पराभव झालाच पाहिजे। तू मागशील तेवढं सैन्य मी तुला देतो, पण मला शिवाजीचा पराभव हवा। एक लक्षात ठेव, जर का तुला हे जमलं नाही तर मला तोंड दाखवायला सुद्धा येऊ नकोस। शाहिस्ते खान निघाला, आपल्या बरोबर औरंगजेबाची सुसज्ज फौज घेऊन निघाला। अनेक हत्ती, उंट, हजारो घोडे, दारू गोळ्याचे छकडे, तोफा, शस्त्रास्त्र, जे जे बरोबर घेणं शक्य होतं तेवढं सर्व साहित्य घेऊन शाहिस्ते खान निघाला। त्याची फौज सागरासारखी अवाढव्य होती। अजस्त्र लोंढ्यासारखा तो स्वराज्यावर चाल करून आला। शाहिस्ते खानाला पक्की माहिती होती, डोंगरी किल्ल्यांशी झुंज घेणं आपल्याला परवडणार नाही आणि जमणार तर त्याहूनही नाही। शिवाजीशी लढाई करायची तर मैदानात, म्हणजे त्याला कुठेच लपता येणार नाही आणि आपलं काम फत्ते होईल। म्हणून खान आला तो थेट शिवाजीच्या पुण्यातील लाल महालात, तिथेच त्यानं आपला तळ ठोकला। खानाच्या अफाट सैन्यापुढे महाराजांच्या मावळ्यांचं काहीच चाले नाही, त्यांना मनाप्रमाणे संचार सुद्धा करता येईना। खान नागासारखा महालात बसला होता। शिवाजी महाराजांना मोठा प्रश्न पडला, या खानाला पुण्यातून कसा हुसकावून लावायचा, कारण समोरासमोर लढणं केवळ अशक्यच होतं। महाराज विचार करू लागले। अचानक एक धाडसी विचार डोक्यात आला। ताबडतोब महाराज मासाहेबांकडे गेले। मासाहेबांनी शांतपणे त्यांची योजना ऐकली। डोळे बंद करून त्या शिवबाला म्हणाल्या, शिवबा, अरे शिवबा, तुझी योजना, पण बेत फसला तर प्राणाला धोका आहे रे शिवबा। मासाहेब, तुमचे आणि भवानी मातेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना आमच्या प्राणाला कसलाही धोका नाही, आम्ही काळालाही भीत नाही, म्हणूनच आपल्याकडे परवानगी मागायला आलोत। मासाहेबांनी आशीर्वाद दिला। इकडे शाहिस्ते खान पुण्याचा बंदोबस्त चांगलाच वाढवला होता। वेशीच्या आत येणाऱ्या आणि जाणाऱ्यांची कसून चौकशी होत होती। महाराजांनी आपल्या एका मावळ्याला लग्नाची वरात मिरवीत आणण्याची परवानगी मागण्यासाठी शाहिस्ते खानाच्या अधिकाऱ्याकडे पाठवलं। त्यानं परवानगी दिली। महाराजांच्या पुढचा मोठा अडसर दूर झाला। संध्याकाळ झाली। लग्नाची वरात ठरल्याप्रमाणे वेशीपाशी आली। नवरा मुलगा घोड्यावर बसला होता। त्याचा चेहरा फुलांच्या माळांनी झाकलेला होता। समोर सनई, चौघडे, वाजंत्री वाजत होत। वरातीच्या मागे असणाऱ्या मित्रमंडळीत महाराज आणि त्यांचे मावळे बेमालूमपणे मिसळले होते। प्रत्येकानं वेषांतर केलं होतं म्हणूनच ओळखू येत नव्हते। वरात बघायला रस्त्यावर ही लोकांची गर्दी केली होती। वाजत गाजत वरात पुढे सरकत होत। लाल महालाला वळसा घालून वरात पुढे आली आणि थांबली। नवऱ्या मुलाची दृष्ट काढण्यात आली। उमऱ्याचं माप ओलांडून नवरी मुलगी वाड्यात आली। वरातीतले लोक पांगले। अंधाऱ्या वाड्यात नवऱ्या मुलीनं आपला वेश फेकून दिला। आत एक मावळा होता, हातात तलवार घेऊन तो बाहेर पडला। वरातीतल्या मावळ्यांनी सुद्धा आपापल्या तलवारी बाहेर काढल्या। सगळ्यांना एकत्र जमवून महाराजांनी हलक्या आवाजात सूचना दिल्या। महाराजांना लाल महालाची खडानखडा माहिती होतीच, अहो सगळं बालपणच तिथे गेलं होतं ना। महाराजांनी खिडकीतून स्वयंपाकघरात प्रवेश केला। तिथे आचारी दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची तयारी करण्यात मग्न होते। महाराजांना बघताच ते गोंधळले। त्यांना आरडाओरडा करण्याचा वेळ न देता त्यांची गठडी वळण्यात आली। तिथून सर्वजण खानाच्या शय्यागृहात शिरले। खान आपल्या शय्यागृहात घोरत पडला होता। आपल्या खोलीत प्रत्यक्ष काळ उभा आहे याची त्या बिचाऱ्याला कल्पना सुद्धा नव्हती। एवढ्यात खाली आरडाओरडा ऐकू आला। खानाची झोपमोड झाली। काय झालं, कसला दंगा सुरू आहे म्हणून बघण्यासाठी खिडकीतून खाली पाहू लागला। खाली वाड्याच्या चौकात त्याला मावळे दिसले। शिवाजीच्या मावळ्यांना पाहताच त्याला काही सुचेना। या अल्लाह, या अल्लाह असा आरडाओरडा करायला लागला।
त्याच्या अंगात कापरं भरलं. इतक्यात इतक्यात खिडकीतून महाराज आत आले. तलवार उगारलेले महाराज दिसताच जीव वाचवण्यासाठी खानानं खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात महाराजांनी घाव घातला. खाडकन घाव खानाच्या उजव्या हातावर बसला. खानाच्या हाताची बोट तुटली. जीव वाचवण्यासाठी खान पळाला. तो थेट जनान खान्यात बुरखा घालून लपून बसला. तो आवाज आला, हम पर रहम कीजिए, हम पर रहम कीजिए. महाराजांनी विचारलं, कौन है? ये खान साहब की बड़ी बेगम है. गुरख्यातून आवाज आला. महाराज जागच्या जागी थांबले, कारण आवाज तर मर्दानी वाटत होता. त्यांनी नीट समोर पाहिलं तर बेगमांच्या घोळक्या चाळीस ते खान थरथरत उभा होता. त्याचं थरथरणं काही केलं थांबेना. महाराजांनी करड्या स्वरात खानाला ठणकावलं, शिवाजी शिवाजी म्हणतात तो मीच. आज तुझ्यावर दया करतोय. पुन्हा गाठ पडली तर छाटून टाकीन. जीव प्यारा असेल तर पुन्हा सोडून निघून जा. आत्ताच्या आत्ता निघून जा. खान आपला जीव वाचून पळून गेला. बोलता बोलता महाराज दिसेनासे झाले. जाता जाता मावळ्यांनी मात्र एक धमाल उडवली. एका खोलीत बरेच वाद्य होती. जवळच सगळे वादक झोपले होते. तलवारीच्या धाकानं त्यानं वाद्य वाजवायला भाग पाडलं. वाद्यांच्या आवाजानं छावणीत आणखीन गोंधळ उडाला. अंधाराचा फायदा घेऊन महाराज आणि त्यांचे मावळे सिंहगडाकडे पसार झाले. खानाचं सैन्य महाराजांच्या मागे पाठलाग करू लागलं. इतक्यात त्यांना दिवे घटात मशालींचा उजेड दिसला. खानाच्या सैन्याला वाटलं, शिवाजी आपल्या मावळ्यांसह पळून जातोय. सैन्य दिवे घाटात पोहोचलं तेव्हा त्यांना बहिल दिसले. त्यांच्या शिंगाला पलीते बांधले होते. खानाचं सैन्य चांगलंच फसलं होतं. त्यांच्या लक्षात आपली फजिती येईपर्यंत महाराज सिंहगडावर सुखरूप पोचले सुद्धा होते.